मी राघवेंद्र फर्टिलायझरचा प्रतिनिधी या नात्याने आज गारखेडा गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. श्रीकांत भाऊंचा आपण अनुभव जाणून घेऊयात. इथे राघवेंद्र फर्टिलायझरची खतं वापरलेली आहेत. एक मिनिट, मी त्यांच्याकडं डायव्हर्ट करतो. हॅलो, माझं नाव श्रीकांत रघुनाथ पाटील, मुक्काम पोस्ट गारखेडा, तालुका जामनेर. माझं जवळपास यावर्षी प्लांटेशन आहे 50,000. ह्या प्लॉटची लागवड आहे माझी 5-6 फेब्रुवारीची. त्यापैकी मी 7,000 खोडांवरती आपलं वृंदावन फॉस आणि वृंदावन क्रोम आणि NPK बूस्टर आणि विन सॉईल हे फर्टिलायझर वापरलेलं आहे. याची रिझल्ट मला चांगले जाणवले. आणि जो प्लॉटमध्ये आपण यूज केलेला आहे फर्टिलायझरचा, तिथे करप्याचं प्रमाण कमी आहे, म्हणजे नसल्यासारखंच आहे. आणि बाकीच्या प्लॉटवर थोडं जास्त वाटतं. 2-2, 4-4 पानं गेलेली आहे आज रोजी. आणि वाधा वगैरे व्यवस्थित आहे आणि केळ्यांची फांद्यांची संख्या वगैरे ती व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. करप्याचं मेनली जाणवलं. आणि हा प्लॉट जो आपण जिथे आपण हे यूज केलं फर्टिलायझर, ती जमीन थोडी हलकी आहे, म्हणजे जे पूर्ण प्लॉटपैकी हलका पट्टा आहे आमचा, तिथे वापरलेला आहे आम्ही. तर त्याचे रिझल्ट आज रोजी मला चांगले वाटत आहेत. आणि मी सुरुवातीला ह्या प्लॉटमध्ये डिस्टर्ब केलं चालेल ना, कट करता येईल ना, ते सगळं सांगू का? मी रेग्युलर फर्टिलायझर नंतर यूज केले की काय, तसं काही का ते मी तुम्हाला विचारतो तसं सांगा. तुम्हाला ते करता येत असेल एडिट वगैरे. हां. श्रीकांत भाऊ, आपण ज्या एरियामध्ये हे वापरलेलं आहे तिथे जवळजवळ कितीची रास पडते? आणि बाजूला जिथे आपण रासायनिक वापरलेलं आहे तिथे दरवर्षी तुम्हाला रासचा कितीचा फरक जाणवतो ते सांगा. आपण ज्या प्लॉटमध्ये हे यूज केलेलं आहे ना, तर तिथे जवळपास आपलं ज्या यूज केलेल्या प्लॉटमध्ये हे वृंदांची फर्टिलायझर, तिथे जवळपास 2 ते 3 किलोचा ॲव्हरेज आमचा ॲक्च्युली रेग्युलर याच्यात कमी राहतो. म्हणजे वजन कमी राहतं 2 ते 3 किलोने घडाचं. म्हणजे इकडे कितीची रास पडते तुमची दरवर्षी? 18पर्यंत जाते इकडे, आणि तिकडे बाकीच्या प्लॉटमध्ये 20-21 पर्यंत रास जाते. तर आज रोजी ते आम्हाला उलट पॉझिटिव्ह वाटते सगळे वापरल्यानंतर. म्हणजे ज्या क्षेत्राला आपण राघवेंद्रची खतं वापरलेली आहेत, राघवेंद्र फर्टिलायझरची, तिथे जवळजवळ 17-18ची रास दरवर्षी येत असते. म्हणजे हा थोडासा हलका भाग आहे जिथे आपण वापरलेला आहे. आणि ज्या एरियामध्ये रासायनिक खते वापरलेली आहेत रेग्युलर, तर तिथे जवळजवळ 22 ते 23ची रास पडते. म्हणजे हा जो फरक आहे हा दरवर्षी असतो. मग मुद्दाम आपण खतं टाकताना निवडलेलं क्षेत्र हे हलकं क्षेत्र निवडलेलं होतं. तसंच इथे फक्त हजारी 5-5 बॅगा ह्या श्रीकांत भाऊंनी वापरलेला आहे. म्हणजे 1 डोस केलेला आहे फक्त, कारण दुसरा डोस पावसाअभावी करण्यात आलेला नाही आहे. कारण पाऊस असल्यामुळे इकडे खतं आणता नाही आले, कारण नदीला पाणी पण असतं आणि थोडंसं अडचणीचं क्षेत्र असल्यामुळे, कारण डोंगराला लागून आहे, तर त्यामुळे इथे खत आणताच नाही गेलं दुसरा डोस. तर त्याच्यामुळे 1च डोस झालेला आहे. तरी त्यांचे आपण अनुभव जाणून घेऊया. तुम्ही समाधानी आहेत? हो, बिलकुल 100% समाधानी आहे. तुम्हाला काय फरक वाटतो माधव भाऊ? तुमचं नाव सांगा पहिले. मी माधव उला महाजन, श्रीकांत पाटलाकडे मॅनेजर म्हणून काम करतो. मला दरवर्षाप्रमाणे इथं 2-3 किलो रात जास्त पडेल असं वाटतं एका डोसमध्ये. दुसरा रोज टाकला गेला नाही पाण्याअभावी. पाणी जास्त मजूर प्रॉब्लेम आणि पाणी असल्यामुळे आम्हाला टाकता आला नाही. एका रोज टाकलेला आहे आम्ही. जर संपूर्ण 10-10 बॅगांचा डोस केला असता तर काय वाटलं असतं? 2-3 किलो अजून वाढली असती. अच्छा, म्हणजे 2-3 किलोनी किंवा 4-5 किलोनी आता ते जेव्हा पुढल्या वेळेस संपूर्ण डोस करतील, दोन्ही डोस टाकतील, एका डोसमध्ये एवढा फरक आहे, 2 डोसमध्ये काय फरक पडेल हे झाड तर सांगतील, पण त्यांचा कॉन्फिडन्स जो आहे की 3-4 किलोनी निश्चितच आणखी याच्याही पेक्षा रास वाढली असती. आणखी तुम्हाला जो तुमच्या भागामध्ये करपा किंवा समजा इतर जो पानांची जी आहे ठेवण, तर त्याच्याविषयी काय म्हणायचं आहे? पानांचा इतर भागांपेक्षा करपा म्हणून नाहीच आहे, 99% नाही. 1-2 पानं असेल तर कुठे करपा म्हणजे पानं हिरवेगार एकदम. आणि झाडांची केळ्या संख्या पण चांगली आहे, वादा चांगला आहे. मुळांची संख्या आणि मुळं, पांढऱ्या मुळा चालूच असल्यामुळे, कारण 1 डोस जरी टाकलात तरी पांढऱ्या मुळा प्रचंड डेव्हलप झालेल्या आहेत. त्याच्यामुळं करपाई एंट्रन्स झालेला नाही. आणि जवळजवळ खालपासून ते वरपर्यंत सगळीच्या सगळी पानं ही हिरवी आहेत. आणि पानंच झाडाची किचन असतात. म्हणजे अन्न जे तयार होतं हे पानामध्ये तयार होतं. त्याच्यामुळं झाडाचा दंडा वादा हा शेवटपर्यंत
चांगला आहे, वाद्याची लांबी चांगली आहे, संख्या चांगली आहे. केळाची संख्या चांगली आहे, फण्यांमध्ये जे सेट झालेले केळं आहेत हे कमी आहे. हे पहिल्या याच्यामध्ये. आणि बोला, अंतरी कमी आहे झाडां फण्या 2 फण्यामध्ये अंतर जे आहे ते कमी आहे. म्हणजे भावामध्ये काही फरक पडेल का अंतरी वगैरे? हो, भावामध्ये व्यापारी अंतरी माल जर असला तर व्यापारी नाराज असतो, आणि अंतरी कमी असली तर व्यापारी खुश असतो ना माल घ्यायला. म्हणजे श्रीकांत भाऊंना पैसे जास्त होतील? पैसे जास्त होतील निश्चित. बरं, धन्यवाद श्रीकांत भाऊ. आपण सांगितलेल्या अनुभवानुसार आपल्याला इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्यायचा आहे? इतर संधी असा द्यायचा आहे की त्यांनी पुढच्या वर्षी प्रत्येकाने कमीत कमी 10,000 खोड असेल तर 5,000 खोडांवर त्यांनी एक प्रक्रिया करावी आणि अनुभव स्वतः घ्यावेत. धन्यवाद. हे फर्टिलायझर आहे मला राघवेंद्राचं, ते आम्हाला अवेलेबल नव्हतं जामनेरला. शेवटी आम्हाला जळगावला जाऊन ते गुर्जर एंटरप्राइजेस यांच्याकडे जाऊन ते अवेलेबल करून घ्यावं लागलं. त्याच्यामुळे थोडासा डिले झाला मिळायला, त्याच्यामुळे टाकायला पण थोडा डिले झाला, पण आम्हाला त्यांनी अवेलेबल करून दिलं. पुढच्या वर्षाचं तुमचं प्लॅनिंग काय असेल? पुढच्या वर्षी आता एक प्लॉट तर आम्हाला पूर्ण करायचंच आहे, पूर्ण त्याच्यावर हां, 100% करायचं आहे. यावर्षी थोडं हे झालं आमचं, पण पुढच्या वर्षी आम्ही रेग्युलर जे काय असेल ते त्याप्रमाणे करू. या व्यतिरिक्त कुठली पिकं असतात? या व्यतिरिक्त आमचं मेजर पीक केळीचंच आहे, आणि बाकी मग कापूस वगैरे असतो, पण कापसापेक्षा आमचं मेजर केळीचंच आहे. पुढच्या वर्षी कापसाचा एक प्लॉट ट्राय करा. आम्ही आता ज्या ठिकाणी कापसाला दिलेलं आहे तिथे अनुभव असा आहे की बोंडांमधलं अंतर आणि बोंडांची साईज ही चांगली आहे. आणि जसं केळीमध्ये तुम्हाला पानं हिरवे राहणे वगैरे म्हणजे झाड जे सुदृढ दिसतं तेच झाड तर तुमचं कपाशीमध्ये सुदृढ देतं, आणि बोंडाची साईज मोठी आहे आणि वजन जास्त येणार आहे बोंडाचं. बरं, चला पुढच्या वर्षी ट्राय करून बघू. कापसावर जर लागवड आम्ही जर केली तर, अजून काही ठरलेलं नाही निश्चित पुढच्या वर्षी काय होईल ते, पण जर लागवड केली तर आम्ही ट्राय करू. धन्यवाद.